मस्त, जबरदस्त, मस्त छान स्टफिंग आलंय भाजीचं. खूप सुंदर दिसते आणि किती छान जाळी आली आहे या इडलीला. जबरदस्त. नमस्कार, मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण उपवासाची इडली कशी बनवायची ते बघतोय. उपवासाची पण भरलेली इडली करतो, त्यामुळे चटणी बिटणी करायची पण आवश्यकता नाही. तर सगळ्यात आधी मिक्सरमध्ये साबुदाणा घ्यायचा. पाव कप साबुदाणा इथे मी घेतलेला आहे. तर सगळ्यात आधी साबुदाण्याचा रवा बनवून घ्यायचा. अगदी बारीक पीठ करायची गरज नाहीये साबुदाण्याचं. साधारण हे असा रवा काढायचा साबुदाण्याचा. तर यामध्ये 1.5 कप वरई घालायची. आणि अर्थातच बारीक पीठ करायची गरज नाहीये, फक्त फिरवून घ्यायचं मिक्सरला. आता हे वाटलेलं साबुदाणा आणि वरईचं मिश्रण एका बाउलमध्ये काढून घ्यायचं. यामध्ये 1 कप दही घालूयात. दही आधी व्यवस्थित मिसळून घ्यायचं. आता इथे दही नसेल तुमच्याकडे 1 कप, तर 1 कप दह्याच्या ऐवजी 2 कप इथे ताक तुम्ही वापरू शकता. ताकाचा वापर या रेसिपीमध्ये केला तरी चालेल. मग दही घालायची गरज नाही आणि पाणी घालायची गरज नाही. सरळ तुम्ही 2 कप ताक यामध्ये वापरू शकता. तर यामध्ये 1 कप पाणी घालायचं. मीठ घालायचं चवीपुरतं आणि मिक्स करून घ्यायचं. आता हे मिश्रण असं व्यवस्थित मिक्स करून झालं की झाकण ठेवून एक 15 ते 20 मिनिट आपण बाजूला ठेवूयात. प्रिय मित्र आणि मैत्रिणींनो, मधुराज रेसिपी आवडतात ना? मग चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा. खूप खूप धन्यवाद आणि शुभेच्छा. पीठ तयार होतंय तोवर आपण स्टफिंग याचं बनवून घेऊयात, भाजी बनवून घेऊयात. तर सगळ्यात आधी 1 चमचाभर साजूक तूप. तूप नसेल वापरायचं तर शेंगदाणा तेल किंवा गोडा तेल तुम्ही इथे वापरू शकता. तूप गरम करून घेऊयात व्यवस्थित. तूप व्यवस्थित गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचं आणि रताळं. रताळ्याचे असे छान छोटे छोटे पीस करून घेतलेत ना. मिक्स करायचं. आता यामध्ये एकतर हवं तर तुम्ही लाल मिरची वापरू शकता, पण मी इथे लाल तिखट वापरते. रंग छान दिसतो म्हणून लाल तिखट. हवं तर मिरची वापरू शकता. काळं मीठ आणि आपलं नेहमीचं मीठ थोडंसं. आता हे मिक्स करूया. मस्त, खूप छान दिसतंय. आता यावर थोडंसं पाणी घालायचं 1 चमचाभर. आणि हे रताळं शिजेपर्यंत वाफवून घ्यायचं झाकण ठेवून. खूप वेळ नाही लागत, एक 4 ते 5 मिनिटात शिजून होतात. मधुराज रेसिपी मसाले कॉन्टेस्टमध्ये भाग घेण्यासाठी मसाले अमेझॉनवरून ऑर्डर करा. मसाले कसे ऑर्डर करायचे याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. मसाले ऑर्डर केले की ऑर्डर नंबर madhurazrecipe@gmail.com वर कळवा आणि जिंका भरघोस बक्षिसं. तर इथे एक 4 ते 5 मिनिट मी ही भाजी शिजवून घेतली आहे. मस्त छान दिसते. ऑलमोस्ट शिजत आला. पूर्ण शिजवायचं नाही, कारण आपण हे स्टफ करून स्टीम करणार आहोत, त्यामुळे इडली बरोबर पुन्हा हे कुक होणार आहे. त्यामुळे पूर्ण शिजवायची गरज नाही. आता एक शेंगदाण्याचा कूट चमचाभर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीर खात नसाल नाही टाकली काहीच हरकत नाही. आता हे मिक्स करूयात आणि 1-2 मिनिट फक्त परतून घेऊयात. मस्त जबरदस्त दिसते आणि आपलं हे आता स्टफिंग बनवून इथे तयार आहे. चला तर मग आपलं स्टफिंग तयार आहे, बॅटरही तयार आहे. आता हे जे पीठ तयार आपण करून घेतलं होतं यामध्ये अर्धा चमचा खायचा सोडा घालूयात.
यामुळे इडली मस्त मऊ आणि लुसलुशीत व्हायला मदत होते. मिक्स करूया. सोडा घातला की छान असे बबल्स येतात, तुम्ही बघू शकाल बॅटरला. आता इडली पात्र घ्यायचं, तेलाने ग्रीस केलं व्यवस्थित. आधी एक एक चमचाभर हे पीठ घालूयात. आता यावर हे जे आपण भाजी बनवून घेतली हे घालूयात. आणि पुन्हा यावर थोडं थोडं बॅटर घालायचं. आणि आता याच पद्धतीने सगळं इडली भरून घ्यायची, स्टफ करून घ्यायची. सगळी इडली पात्र व्यवस्थित भरून ठेवलेत. आणि नेहमी मी सांगत असते स्टॅक करताना अल्टरनेट करायचं, म्हणजे इथे इडली भरलेली असेल तर वरची इडलीची बाजू इथे आली पाहिजे, म्हणजे ती फुगली तरी त्या पात्राला चिकटत नाही. आता इडली कुकरमध्ये खाली थोडंसं पाणी गरम करून घेतलं, 1 ते 1.5 इंच. यामध्ये हे पात्र ठेवायचं, झाकण लावायचं आणि मीडियम हीटवर 15 मिनिट स्टीम करून घ्यायची. चला तर मग इथे इडली झाली आहे, मस्त फुलल्या आहेत. आणि येस, काढून 5-1 मिनिट झालेले आहेत. थोडं थंड झालं की काढायचे असतात इडली पात्रातून. जबरदस्त, तुम्ही बघू शकाल किती छान जाळी आली आहे या इडलीला. आणखी एक काढून बघा. मस्त. आता ही इडली कशी खायची? ही इडली अशीच खाऊ शकता, कारण यामध्ये भाजी घातली आणि ती भाजी पण पौष्टिक आहे, हेल्दी आहे. किंवा मग चटणी बनवू शकता. उपवासाच्या चटणीची रेसिपी मी ऑलरेडी पोस्ट केलेली आहे, नक्की चेक करा, लिंक देते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. किंवा आमटीबरोबर, वरईच्या शेंगदाण्याची जी आमटी करतो भाताबरोबर खायला, त्याबरोबर पण जबरदस्त लागते ही इडली. एक इडली आपण कट करून बघूयात. मस्त, जबरदस्त, मस्त छान स्टफिंग आलं आहे भाजीचं, खूप सुंदर दिसते. आणि तर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. आणि याच वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका मस्त रेसिपीबरोबर. तोवर मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.